उगा तर राधिकाचं कौतुक करतात. काहीतरी चुकलंय बहुतेक. नानीजी सांबार फार नाही भाजायचा, लगेच बदल करून टाकायचा, नाही तर जळतो तो. जळका वास येत राहतो ना. हो गॅरी, गॅरी ते काळ होत आहे. गॅरी ते काळ होत आहे, काय करू आता? काही नाही, आता हे बेसन आणि मैदा हे फक्त भिजवून घ्यायचं का झालं, आणि फार पातळ नाही हं भिजवायचं. काय केलं असे तू? गॅस बंद कर आधी. नाही नाही तू बंद कर, मी नाही करणार. आता तुझ, अरे यार शनाया, अगं काय करायचं तुझ? लाड करायचा. आता मी एवढं करायला घेतलंय ना, नाही मी करणार पूर्ण. नको आता, राहू दे ना. नाही तू थांब. अगं वडी नाही वडा झालाय तो. आता गॅस कमी करून घ्या. हो कमीच. हा मंद आचेवरती ते करून घे. अच्छा अगं कुणी सांगितलं होतं तुला करायला? मी हेल्पच करत होते ना तुझी. ते यार बोर असतंय सगळं स्वयंपाक वगैरे, मला काहीच नाही समज. कुठे पार्सल नाही का मिळत तुझी कोथिंबीरवाडी? कोथिंबीर नाही, पुडाची वडी. आणि नाही मिळत ती अशी पार्सल. मी बघतो. ऐक, कसला कसला वास येतोय? नाही काही नाही, ते असंच आपलं. बर समीधा. हा तुझी थोडी मदत लागेल मला. मदत कशासाठी? तू प्लीज आत येतेस का, मी सांगतो तुला. ओके. शनाया काय करताय? अरे किती दूर झाले, आधी एक्झॉस्ट लाव. अगं शनाया वड्या करायचा प्रयत्न करत होती, पण सगळंच मेस्टअप झालंय आता. वड्या? आज आमच्याही घरात वड्या करतायत. म्हणजे राधिका नानींना त्या तुमच्या स्टाईलच्या वड्या शिकवतीये, काय ते नागपुरी स्टाईलच्या पुडाच्या वड्या. राधिका वड्या करते? हो, शपथ वडा बनवते ती. आता ती ऑफिसमध्ये जाणार आहे की काय? पण ती नाही बोलली होती ना तुला, मग का खोटं बोलली ती? तू आत्ताच्या आत्ता जाऊन विचार तिला. गो शनाया, जरा शांतपणे विचार करशील का? शांत राहा जरा. हो एक मिनिट, तुम्ही या दोन गोष्टींचा एकदम संबंध लावू नका, कारण मला घरात तसं काहीच जाणवलं नाही. म्हणजे? म्हणजे राधिकाला जर का या वड्या ऑफिसमध्ये आणून द्यायच्या असत्या ना, तर तिची घाई झाली असती. किंवा ऍटलिस्ट तसं तिने गुरुनाथला सांगितलं असतं. मला त्या दोघी एकदम आरामात वाटल्या. मला असं वाटतंय की नानांची फरमाईश म्हणून राधिका त्या वड्या करत असणार. नाही तुझं म्हणणं बरोबर आहे, कारण राधिकानं एखादी गोष्ट करायची नाही मनावर घेतलं की ती करतच नाही. सो ती शक्यता सुरत नाही. Are you guys sure? हो absolutely sure. कारण काल राधिकाने जितक्या ठामपणे मला नाही सांगितलंय ना, मला नाही वाटत या वड्या ती कपूर सरांसाठी करत असेल म्हणून. पण गॅरी आता त्या वड्या जळल्या, आता कपूर सरांसाठी काय नेणार आहेस? एक मिनिट, हे कपूर कोण आहे? कपूर सर म्हणजे माझे बॉस. त्यांची ट्रान्सफर होते, त्याच्यासाठी सेंड ऑफ पार्टी आहे, आणि त्यांनी राधिकाकडे इच्छा व्यक्त केली होती की त्यांना जाता जाता तिच्या हातच्या वड्या खायच्या आहेत. म्हणून तर शनायाने हा सगळा घाट घातला होता, पण सगळाच गोंधळ झाला. हो ना, सगळं डिझास्टर झालं यार. वेस्ट ऑफ टाइम, म्हणूनच मला किचन आवडत नाही. पण मला इथे वेगळंच टेन्शन आलंय. आता कपूर सरांना काय उत्तर देऊ मी? ते विचारणार राधिका कुठे आहेत, वड्या कुठे आहेत. नाराज नको व्हायला यार माझ्यावर. सांग त्याला बायकोने केल्याच नाही. असं नाही करता येणार, माझ्यापेक्षा इथे अख्खा ऑफिस तिला जास्त चांगलं ओळखते.
प्रत्येकाशी घरगुती संबंध प्रस्थापित केलेत ना हिने. काय करू यार, मी हे कपूर सरना माझ्यावर नाराज नको व्हायला जाता जाता. एक मिनिट, तुम्हाला वड्या हव्यात ना? मी काहीतरी करते अरेंजमेंट, मी आणून देते. अगं पण समीरा कसं काय? रिलॅक्स गुरुनाथ, काही होणार नाही. मी आलेच. यार आता हिने राधिकाकडे वड्या मागितल्या ना तर परत इश्यू होणार. गॅरी काय यार, माझा ड्रेस खराब झाला. गॅरी मला शॉपिंगला जायचंय, मी नाही घालणार ड्रेस परत. हा शॉपिंग शनाई, आता इथे काय चाललंय? तुझं काय चाललंय शॉपिंगचं? ए तू ओरडू नकोस. हा तुला जर जमत नाही तर जबाबदारी घेतेस कशाला? मला ऑफिसला उशीर होतो. नानीजी खाऊन बघा बरं. मस्त झाली आहे. जमली ना? एकदम नकास. पुढच्या वेळेला ही मडी करायची वेळ आली ना तर मी करू शकेन नक्की. हो ना? हा करून बघा. फक्त तुझे नानाजी म्हणतील की राधिकाच्या हाताची चव काही तुझ्या हाताला नाही. नानीजी नानाजींना देऊ नका बरं. अगं असं कसं, त्यांना इतकी आवडते, कधी खायला काय हरकत आहे. नको ना नानीजी, उगीच कशाला. आपण ते तेल वापरलं ना, लो कोलेस्ट्रॉल. तरी काय झालं, तरी नका देऊ त्यांना. मला आता त्यांची खूपच भीती वाटून राहिली. मी खाऊ थोडी अजून. हो पण तुम्ही पण थोडी भेटतानच खा बरं. फार न होत छोट्या. नानी वाटलंच मला, मी जरा बाहेर गेले ना की तू यांना तिखट तेलकट काहीतरी खायला घालतेस आणि भोगायला आम्हाला लागतं. तुम्हाला काय गं भोगावं लागणार? मागच्या वेळेला तुम्ही नव्हतातच इथे, राधिकानेच केलंय सगळं त्यावेळेला. एक्झॅक्टली, राधिका होती म्हणून कसं सगळं व्यवस्थित झालं हे ना परत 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 ऐकून नाही घ्यायचंय मला नानी. मला ती वेळच येऊन द्यायची नाहीये परत माझ्यावरती. आणि बाय द वे, मलाही नानांची काळजी वाटते. मी एक काम करते, मी हा डबाच घेऊन जाते. अग पण नाही, तुम्हाला वाटत असेल की मला तुमची काळजी नाहीये, नानांची काळजी नाहीये, तसं अजिबात नाहीये. मी वड्या घेऊन जाते. अग पण अग समिता, अग खरंच नाही जरा राधिका. पण तू काय करशील या वड्यांचं? नानी मी ऑफिसला नेते हा डबा, आम्ही तिकडे सगळेजण मिळून खाऊ. कारण इथे राहिला ना तर नाना खातील. मी जाते. अग पण सगळ्या नको नेऊस ना समिता. अग शनाया, शनाया अरे शपथ मॅनेज केलंस तू. थँक यू. अरे बोल, कोणीतरी ऐकेल. पूर्णा तुमचं काम मी केलेलं आहे, तुम्ही आता निघा लवकर, तुम्हाला उशीर होतोय. पण या वड्या राधिकानेच केलेत ना नक्की? हो. नाही, कपूर सरांना जर संशय आला तर ते डायरेक्ट राधिकालाही फोन करू शकतील म्हणून विचारलं. ते आता तुमचं तुम्ही मॅनेज करा, मी माझं काम केलंय. ओके ग्रेट, थँक यू. थँक्यू सो मच. कसं केलंस मॅनेज तू? मी तुला नंतर सांगते, आता बोलायला वेळ नाही, खूप उशीर होतोय. आणि गॅरी घाबरू नको त्या राधिकाला, आता जा पटकन डबा घेऊ. मी तरी आलंय बाहेर असं वाटतंय मला. कोणी आलं होतं का इकडे? नाही. एनीवे मला भास झाला असेल. कपूरच्या मला थोडं बोलायचंय. राधिकाला समोर बघून मला धक्का बसलाच, पण मला भीती होती ही आता सगळ्यांसमोर काही बोलते की काय याची. मग काही बोलली का तुझे गवार बायको? त्यांना सोडणार नाहीये, मी जास्त ओव्हर स्मार्ट वागायला लागली होती. बच्चा शांत हो, काम ना. आता बघू आपण नंतर काय करायचं. एकदा आता हे कपूर सर गेले की उद्यापासून मीच बॉस आहे. मग बघू काय करायचं.